जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल क्रिएशनवरील एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो लहान मुलांच्या वाढदिवसा स्टेटस आपण बनवू शकतो. त्यासाठी तुम्हाला एका ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे काइनमास्टर. मित्रांनो, तुमच्याकडे जर प्ले स्टोरवरून डाउनलोड केलेलं काइनमास्टर असेल तर त्याच्यावरती मेड विथ काइनमास्टर हा लोगो दिसतो. तर तो लोगो घालवण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतात. पैसे न देता काइनमास्टर तुम्ही ते डाउनलोड करू शकता. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरून तुम्ही ते काइनमास्टर डाउनलोड करा, अगदी फ्री आहे. तर मित्रांनो, व्हिडिओवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. तर मित्रांनो, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण काइनमास्टरच्या विंडोवरती आलेले आहे. ते 3 वर्तुळ दिसत आहे. त्या वर्तुळातील मधला वर्तुळ जो मोठा आहे त्यावरती टच करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला व्हिडिओ आडवा बनवायचा आहे. त्यामुळे तो 16:9 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्या पुढे जे आहे असे ब्लँक स्क्रीन ओपन होईल. तर ब्लँक स्क्रीन ओपन झाल्यानंतर आपल्याला सिम्पली एक काम करायचं आहे. मीडियावरती टच करून आपल्याला आपला जो बॅकग्राऊंडला बॅनर म्हणजे कोणता आपला जो लहान मुलाचा स्टेटस आपण बनवणार आहे त्याचा कोणताही फोटो घेतला तरी चालेल किंवा असा प्लेन एखादा एडिट केलेला फोटो असेल तर तो घ्यायचा आहे. त्यानंतर क्रॉपवरती टच करायचा आहे आणि तुम्हाला ज्याची साईज केवढी ठेवायची आहे ती ठेवून त्यानंतर ओकेवरती टच करायचा आहे मधल्या सेंटरच्या. त्यामुळे आपल्याला काय होईल, आपला जो सुरुवातीची आणि शेवटची पोझिशन जी आहे ती सेम राहील. त्यानंतर ते आपल्याला 30 सेकंदाची लेअर आहे ती लांबवायची आहे. अशी त्यावरती टच करून अशी ओढत पुढे न्यायची आहे. त्यानंतर ओकेवरती टच करून आपला इमेज जो बॅकग्राऊंड आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे लेअरवरती टच करायचं आहे आणि इथे ओव्हर नावाचा ऑप्शन दिसत आहे आणि त्याच्यावरती इफेक्ट आहे. तर इफेक्टवरती टच करायचं आहे आणि ते बेसिक इफेक्ट आहे त्यावरती टच करून इथे ग्रॅज्युएशन ब्लर यावरती टच करायचं आहे आणि ओकेवरती टच करायचं आहे. त्यानंतर हे आपले ब्लरचा ऑप्शन आहे तो पूर्ण लेअरवरती घ्यायचा आहे. त्यानंतर ते आपल्या ब्लरच्या ऑप्शनवरती टच करून इथे सेटिंगवरती टच करायचं आहे आणि इथून सेटिंग थोडीशी वाढवायची म्हणजे 4 किंवा 3 घेतली तर चालेल. त्यानंतर ते आहे ते पूर्ण स्क्रीनवरती आपले घ्यायचं आहे. त्यासाठी असं ते ओढून मोठं करायचं आहे म्हणजे आपला जो इमेज आहे तो ब्लर दिसेल. त्यानंतर आपल्याला दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे लेअरवरती टच करून एक व्हिडिओ इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तिथून तुम्ही फ्रीमध्ये इन्स्टॉल करून ते आपले डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्याचा पासवर्ड मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, ते आपण लेअर जी आहे ती ॲड करून घ्यायची आहे. तर ती ग्रीन स्क्रीन इफेक्टची जी व्हिडिओ लिंक दिलेली आहे तिथून तुम्ही तो डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर कात्रीच्या शेजारी आणि आवाजाच्या मध्ये जे ऑप्शन दिसत त्यावरती टच करून इथे त्यावरती टच केल्यानंतर ऑफ आणि त्याच्यासमोर फुल स्क्रीन येतं. तर फुल स्क्रीनवरती टच करून आपली लेअर जी आहे ती फुल स्क्रीनवर घ्यायची आहे. त्यानंतर दुसरं काम करायचं त्या व्हिडिओवरती टच करून इथे थोडंसं खाली जायचं आणि ते क्रोमाकी नावाचा ऑप्शन दिसत आहे. क्रोमाकीवरती टच करून अनेबल करायचं आहे म्हणजे आपला फक्त निळा कलर आहे तो राहील आणि हिरवा कलर आहे तो निघून जाईल. त्यानंतर ओकेवरती टच करायचं आहे आणि लेअरवरती जाऊन आपल्याला अजून एक व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ घ्यायचा आहे. तर तो व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर तो आपल्याला अशा प्रकारे दिसेल. तर त्यानंतर आपल्याला एक काम करायचं आहे, ते खाली ब्लेंडिंग ऑप्शन दिसत आहे त्या ब्लेंडिंग ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि ते स्क्रीनचा ऑप्शन दिसत आहे त्या स्क्रीनच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. तर स्क्रीनच्या ऑप्शनवरती टच केल्यानंतर आपला जो बॅकग्राऊंडचा पांढरा कलर आहे स्क्रीन नाही मल्टिप्लायवरती टच करायचा. मल्टिप्लायवरती टच केल्यानंतर आपला मागला जो काळा कलर पांढरा कलर होता तो निघून जाईल. त्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो थोडासा असा लहान करून इथे असं घ्यायचा आहे म्हणजे आपला जो व्हिडिओ आहे तो आणखीन इंटरेस्टिंग दिसेल. त्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर आपला व्हिडिओ आहे तो सेव्ह करायचा आहे. व्हिडिओ सेव्ह करायचा शेअरवरती टच करायचा आहे आणि आपला व्हिडिओ आहे तो सेव्ह करायचा आहे. आपला तो व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर परत आपल्याला काइनमास्टरवरती यायचं आहे आणि मधला वर्तुळ आहे त्यावरती टच करून 16:9 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मीडियावरती टच करून आपल्याला एक वरून टच करून एक ब्लॅक कलरचा बॅकग्राऊंड घ्यायचा आहे. तर ब्लॅक कलरचा मी एक बॅकग्राऊंड घेत आहे आणि तो आपला बॅकग्राऊंड जो आहे तो 30 सेकंदापर्यंत खेचत न्यायचा आहे. आणि 30 सेकंदापर्यंत गेल्यानंतर आपल्याला लेअरवरती टच करून आपण जो एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आपण गॅलरीमधून घ्यायचा आहे. त्यानंतर तो व्हिडिओ आहे तो पूर्ण स्क्रीनवरती घ्यायचा आहे आणि कात्री शेजारी जो चौकोन आहे त्यावरती टच करून आपली लेअर आहे ते पूर्ण स्क्रीनवरती घ्यायची आहे. त्यानंतर ओकेवरती टच करायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला ग्रीन स्क्रीन इफेक्ट जो आहे तो आता आपल्याला ब्लू कलर आहे तो आपल्याला घालवायचा आहे. त्यासाठी क्रोमाकीवरती टच करायचा आहे आणि अनेबल आहे ती करायचं आहे. त्यानंतर आपला ब्लू स्क्रीन आहे तो पूर्णपणे निघून जाईल. तर थोडंसं तुम्ही त्यात ॲडजस्टमेंट करायचं आहे अशा प्रकारे.
थोडं पुढं मागं घेऊन हे अशा प्रकारे ॲडजस्ट थोडंसं करायचं आहे. ॲडजस्ट केल्यानंतर हे मी 51 वरती ठेवत आहे, मगाशी होतं तसं. तर ॲडजस्ट केल्यानंतर ओकेवरती टच करायचं आहे. त्यानंतर आपला जो जांभळा कलर आहे तो पूर्णपणे जाईल व्हिडिओमधील. आणि त्यानंतर आपल्याला आता दुसरी स्टेप जी आहे ते आपल्याला फोटो यात ॲड करायचा. फोटो ॲड करण्यासाठी लेअरवरती टच करायचा आहे आणि मीडियावरून आपल्याला आपल्या गॅलरीमधील जे फोटो आहेत ते फोटो आपण ॲड करून घ्यायचे आहेत. फोटो ॲड करण्यासाठी असं सिम्पली आपल्या गॅलरीमधून फोटो लेअरवरून घ्यायचे आहेत आणि त्या असे फोटो घेऊन ते डिलीटच्या खाली जे 3 डॉट आहेत त्यावरती टच करून सेंड टू बॅक ह्या ऑप्शनवरती टच करायचं. म्हणजे आपला फोटो जो आहे तो पूर्णपणे अशा प्रकारे सेट होईल आणि व्हिडिओला सेट होईल असा तो फोटो घ्यायचा आहे आणि त्यानंतर ओकेवरती टच करायचं. त्यानंतर आपला व्हिडिओ थोडासा प्ले करून बघायचा आहे. व्हिडिओ प्ले केल्यानंतर ज्या ठिकाणी आपला व्हिडिओची लिंक जी आहे ती मागल्या साईडला जाईल आणि पूर्णपणे क्लोज होईल. तर इथे क्लोज झालेलं दिसत आहे. तर क्लोज झाल्यानंतर इथून आपला इमेज जो आहे तो कट करायचा आहे. त्यानंतर आपला दुसरा इमेज जो आहे तो लेअरवरून ॲड करून घ्यायचा आहे. तर आत्ता आपण आपला दुसरा इमेज जो आहे तो ॲड करून घेतलेला आहे. तो सुद्धा इमेज त्या स्टेपनुसार सेंड टू बॅक करायचा आहे आणि आपल्या इंकनुसार इथे सेट करायचा आहे व्हिडिओनुसार. आणि त्यानंतर तो जेव्हा आपली शाई क्लोज होईल त्या ठिकाणी तो फोटोसुद्धा कट करायचा आहे. त्यानंतर त्याच्या पुढं दुसरा आहे तो सुद्धा फोटो अशा प्रकारे ॲड करायचे आहेत. अशा प्रकारे सर्व फोटो जे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर अशा प्रकारे आपण सर्व आपले जे इमेजेस आहेत त्या योग्यरित्या सेट केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ते एक सॉन्ग ॲड करायचं. सॉन्ग ॲड करण्यासाठी ऑडिओवरती टच करून तुम्ही कोणतेही सॉन्ग ॲड करू शकता. तर त्यानंतर आपल्याला इथं जर आपला एडिट केलेला जर लोगो वगैरे लावायचा असेल तर तुम्ही मीडियावरून तुमचा लोगो जो आहे तो तुम्ही लोगो इथून लावू शकता. लोगो लावल्यानंतर तुमच्या साईजनुसार तो सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तो लोगोची लेयर जे आहे ते आपल्या पूर्ण स्क्रीनवरती ठेवायचे. त्यानंतर तुम्हाला जर ज्याचा बड्डे आहे त्याचं नाव वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही इथे खाली टाकू शकता. त्यासाठी तुम्हाला इथे लेवलवरती टच करून टेक्स्टवरती जायचं आहे आणि इथे जे नाव आहे ते इथे नाव टाकायचं आहे. मी आत्ता इथे नाव टाकत आहे ओम. तर ओम नाव छोटं आहे त्यामुळे मी टाकत आहे. नावसुद्धा याचं ओमच आहे. त्यानंतर आपल्या फॉन्टवरती टच करून कोणताही फॉन्ट एक आहे तो निवडायचा आहे आणि ओकेवरती टच करायचं. हे सर्व फॉन्ट तुम्हाला आपल्या ॲप्लिकेशनमध्ये मिळते. जर ते ॲप डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करा. इथून तुम्ही कलर चेंज करू शकता. आणि त्याला इथून ओरे इफेक्टसुद्धा तुम्ही अशा प्रकारे देऊ शकता. मित्रांनो त्यानंतर आपल्याला ह्यावरती अजून एक व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर तुमच्या मोबाईलला जर मल्टिप्लेयर लेअर जर सपोर्ट करत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. मी आत्ता माझ्या मोबाईलला सपोर्ट करत नाही त्यामुळे मी व्हिडिओ एक्सपोर्ट केलेला आहे आणि त्यानंतर डबल ॲड केलेला आहे. त्यानंतर लेअरवरती टच करून मीडियावरून अजून एक आपल्याला वर लेअर आहे ती ॲड करून घ्यायची आहे. तर तुम्ही त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तिथून तुम्ही ते ॲड करून घ्यायचं. त्यानंतर कात्रीच्या कडेला चौकोना त्यावर करून ती फुल स्क्रीन करायची आहे. त्यानंतर ओकेवरती टच करायचं आहे आणि त्यानंतर आपली जी व्हिडिओ आहे त्यानंतर व्हिडिओचं खाली जाऊन ते कलर ॲडजस्टमेंट आहे त्यावरती टच करून आपल्या व्हिडिओचा 3 नंबरचा ऑप्शन आहे सॅच्युरेशन तो पूर्णपणे वाढवायचा आहे. म्हणजे आपला व्हिडिओ ते थोडा डार्क होईल आणि त्यानंतर ओकेवरती टच करायचं आहे. त्यानंतर अजून एकदा व्हिडिओवरती टच करून इथे खाली ब्लेंडिंगचं ऑप्शन आहे त्यावरती टच करून आपल्या व्हिडिओला स्क्रीन करायचं आहे. म्हणजे आपला बॅकग्राऊंडचा व्हिडिओ दिसेल आणि त्यावरती असे फायरवर्क उडतेले दिसतील. त्यानंतर आपला व्हिडिओ तो खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. त्यानंतर आपल्या व्हिडिओवरती एखादं सॉन्ग कोणते ॲड करून आपला व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्ट करायचा आहे. तर या व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी शेअरचं ऑप्शन दिसतं त्याच्या शेअरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपला व्हिडिओ जर 720 किंवा 1080 पिक्सलमध्ये व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची. तर मित्रांनो अशा प्रकारची एडिटिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि यार व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.